कृष्णरी माऊली या वर्षाची गोमंत वैष्णव वारकरी संस्थेची दुसरी वारी. त्यांना 23 जुनाक आम्ही बाहेर चाललोय आणि दर मजल करीत ऊन पावसाची तमा न बाळगता कसल्याच तऱ्हेचं संकट क्लेश त्रास न होता फक्त पांडुरंगाच्या कृपा आशीर्वादात त्याच्या नामघोषात गजरात आम्ही करीत आहे हांगा चंद्रभागेच्या तरी पांडुरंगाच्या चरणाकडे पावलेले आहात आणि त्याच्या कृपा आशीर्वादानं आम्ही हांगासर येऊन विसावो घेतलेला आहात. तेन्ना ह्या वारी पूर्ण 86 वारकरी चाललेले आहात आणि त्यांना सगळ्यांक बरें आरोग्य आणि सुख शांती समाधान पांडुरंगान दिवचे अशी